गुड मॉर्निंग स्टुडंट. मी चंद्रकांत हेनकर आज प्रार्थना सभेमध्ये तुमचे स्वागत करतो. आजच्या प्रार्थना सभेत आपण औदुंबराविषयी माहिती पाहूया. त्या आधी विद्यार्थ्यांना राष्ट्रगीतासाठी आपण तयार व्हावं. गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे. गाहे तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. औदुंबर, ज्याला हिंदीमध्ये गुलर असे म्हणतात, इंग्रजीमध्ये फिकस ग्लोमेरेटा असेही म्हणतात. फिकस हे जीन आहे आणि ग्लोमेरेटा हे स्पीशी आहे. याची माहिती तुम्हाला सांगण्यासाठी आधी मी जुन्या माहिती कहाण्यांमध्ये त्याचा काय हे होता ते आधी ऐकून घेऊया. हिरण्यकश्यपू नावाचं एक दैत्य होतं. देव, दानव व मानव कोणाकडूनही आकाशात घराबाहेर व कुठेही त्याला मृत्यू येणार नाही असा वर ब्रह्मादेवाने त्याला त्याच्या भक्तीवर संतुष्ट होऊन दिल्यामुळे तो फार उन्मत्त झाला होता. त्याने स्वतःला अजिंक्य मनाने अगदी साहजिकच होते. त्याच्या मुलाचे नाव होते प्रल्हाद. तो मुलगा मात्र विष्णू भक्त निपजला. त्याचे त्या हिरण्यकश्यपूने फार हाल केले. अनेकदा त्याला ठार मारण्याचे अघोरी प्रयत्न करून पाहिले, पण देवतारी त्याला कोण मारी. अखेर दरवेळी मृत्युमुखातून प्रल्हाद सुखरूप परत आलेला पाहून हिरण्यकश्यपू प्रल्हादला म्हणाला, काय रे कारट्या, तुझा तो रक्षक देव आहे तरी कुठे? बाबा, तो चराचराचा सर्वस्त्र आहे, महालाच्या या खांबात आहे. हो आहे. ते एकदाच हिरण्यकश्यपूने त्या खांबाला जोराने लाथ मारली. तेव्हा कडाआडाचा आवाज होऊन वरचा भाग सिंहाचा आणि खालचा भाग मानव शरीरासारखा अशा रूपात श्री विष्णू बाहेर पडले. तोच त्यांचा नरसिंह अवतार. त्यांनी आपल्या प्रखर नखांनी हिरण्यकश्यपूला त्या महालाच्या उंबरठ्यावर आपल्या मांडीवर घट्ट पकडून ठेवून त्याचे पोट फाडून ठार मारले. अशा रीतीने भक्त प्रल्हादाला छळणाऱ्या असुराचा वध त्याला मिळालेल्या विचित्र वारावर मात करून श्री विष्णूने केला खरा, परंतु त्या दैत्याच्या पोटात जे कालकूट विष होते ते त्या नृसिंहरूपीनं विष्णूच्या नखात भरले. त्या नखांचा दाह होऊ लागला. ती भयंकर तापलेली होती. यावेळी महालक्ष्मीने मोठ्या प्रेमभराने जवळच्या औदुंबराची पिकलेली फळे आणली व नृसिंहांना त्या फळात आपली नखे खुपसायला सांगितली. त्या औषधाचा अप्रतिम परिणाम झाला व नृसिंहाच्या नखांचा दाह शांत झाला. उग्ररूप नरसिंह शांत झाला तेव्हा लक्ष्मीवर विष्णू प्रसन्न झाले. परंतु त्यांनी त्या औदुंबरालाही मोठ्या प्रेमाने आशीर्वाद दिला. हे औदुंबर वृक्षा, तुला सदैव फळे येतील. तुझे नाव कल्पवृक्ष असे प्रसिद्ध होईल. तुझे भक्तीने पूजन करणाऱ्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तुझे दर्शन होताच उग्र विष्णू सुद्धा शांत होईल. ज्यांना मूळबाळ नसेल त्यांनी तुला नियमित प्रदक्षिणा घालतात आपत्य प्राप्त होईल. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात ते यामुळेच. औदुंबर वृक्ष दैवी गुणाबरोबरच औषधोपयोगी. दाह शमन करणारा दैवी वृक्ष औदुंबर अर्थात उंबर. नेहमी हिरवागार राहून थंडगार छाया देणारा औदुंबर वृक्ष अनेक दैवी गुणांनी युक्त आहे. भारतात सर्वत्र हा महावृक्ष आढळतो. औदुंबराच्या झाडाच्या आसपास जमिनीत पाणी आढळते, किंबहुना जिथे पाणी मुबलक असते अशा जमिनीत हा वृक्ष वाढतो. या वृक्षाची आपण काही अद्भुत उपयोग पाहूया. उंबराच्या सालीचा काढा करून तो थंड करावा. त्यात खडी साखर, वेलची टाकून गुलाबी रंगाचे सरबत करावे. कॅन्सर झाल्यावर जी केमोथेरपी देतात त्यात शरीराची भयानक आग होते. त्यात हे सरबत उत्तम आहे. अतिसार होऊ नये, त्यातून रक्त पडत असेल तर सालीचा काढा द्यावा. जखम झाल्यावर ती धुण्यासाठी डेटॉल, सेव्हलॉनच्या ऐवजी सालीच्या काढ्याने धुतल्यात
जखम वेगाने भरून येते. तोंड आले असता सालीचा काळा काळा. थोडा घट्ट धरून तो तोंडाला आतून लावला तर वेगाने त्रास कमी होतो. लहान मुलांना दात येताना जुलाब होतात. त्यावेळी उंबराचा चीक बत्ताच्या सोबत द्यावा. भस्म नावाचा एक व्याधी आहे, ज्यात व्यक्तीसारखे काही न काही खात असते, पण त्या व्यक्तीचे पोट भरत नाही. काही वेळाने परत भूक लागते. या आजारात उंबराची सास दुधात वाटून दिली असता ही विचित्र लक्षणे कमी होतात. उचकी थांबत नसेल तर उंबराच्या फळाचा रस प्यावा. काविळात उंबराचे पिकलेले अर्धे पान विड्यातून घ्यावे. तापात अंगाची आग होत असेल तर पिकलेले उंबराचे फळ खायला द्यावे. विद्यार्थ्यांनो, ही होती औदुंबराची औषधी उपयोगी माहिती. तर आपण याआधी जी कहाणी ऐकली, कथा ऐकली, त्यामध्ये जसं हिरण्यकश्यपूचे पोट फाडल्यानंतर भगवान नरसिंहाच्या पोटाचा दाह होऊ लागला, जळजळ होऊ लागली, आग होऊ लागली. ते थांबत नव्हती. त्यांनी ती बोटे उंबराच्या फळात रोवली, तेव्हा त्यांचा तो दाह कमी झाला. मित्रांनो, ही आजची औदुंबराची माहिती तुम्हाला आवडली असेल. Keep it